सुको जवळो माझ्या आईसारखो। जशी माझी आई होती ना, स्वभावाने झणझणीत आणि स्वयंपाकसुद्धा करी झणझणीत। चला करूया सुरुवात। सुकट मस्त तव्यावर खरपूस रंगावर भाजून घेतलंय। त्यानंतर शेजाऱ्यांच्या घरात वास जाईल एवढा सुकट मिया भाजलंय हां, ह्या सांगाक मी तुमका विसरले। भाजून झाला आता सुकट, ह्या मिया घालून घेतलंय पाण्यात। आता थोडा वेळ ह्या सुकटात पोहाणे। त्याच तव्यावर आता घालूयात आपण तेल व बारीक चिरलेलो कांदो सोबत चिरलेली हिरवी मिरची, दोन्ही घेऊया परतून। लागला ना ठसका तुम्हाला सुद्धा माझ्या नवऱ्यासारखा मिरचीचा? आता घालूयात टमाटो, तोही घेऊयात परतून। आता दुनियाभरचे जेवढे मसाले तुम्ही वापरू शकता ना, मालवणी मसाला, गरम मसाला, सगळे मसाले तुम्ही ह्या तेलात परतवून घ्या। आता त्याच्यावर ठेवूयात झाकण, काढूयात थोडीशी वाफ काढून झाली की घालूयात चवीपुरते मीठ। परत एक वाफ काढून घेऊया आणि सर्व मसाले एकजीव करून घेऊयात। थोडे कांदे टमाटर आता चेचून घेऊयात चमच्याने। इले आमचे अहो, सुकटाचा वास गेला वाटतं त्यांच्या नाकात। असो, पुढील कृतीक आता सुरुवात करूया। भाजलेले सुकट पिळून हाताने घालूयात तव्यावर, मग झाकण ठेवून काढूयात एक वाफेवर शिजू देऊयात। मग घालूयात कोकम। वाव, कोकमची चव आंबट। राहू देत, वळूयात आता कृतीकडे। सजवूयात कोथिंबिरीने आणि ताट वाढून घेऊया। नवरा कधीपासून वाट बघतोय झणझणीत जवळा भाकरीची। एवढी वाट कधीतरी आमची पण बघा हो। आवडली माझ्या आईची रेसिपी तर परत या।